मेधाच रेसिपीज या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे। आज आपण शेजवान सॉस कसा करायचा ते आपण पाहणार आहोत। चला तर आपण साहित्य बघूया। 50 ग्रॅम काश्मीरी मिरची, 50 ग्रॅम संकेश्वरी मिरची, अर्धा कप तेल, अर्धा कप लसणाचे तुकडे करून घेतलेत, 3 चमचे आल्याचे तुकडे करून घेतलेत, 1 चमचा मीठ, 1 चमचा सोया सॉस, 1 चमचा विनेगर, 2 चमचे साखर, 2 चमचे टोमॅटो केचप। मिरच्यांच्या बिया काढून घेणार आहे। मिरच्यांची देठ काढते पहिली। मिरच्या मोडून घ्यायच्या आहेत आणि मग त्याच्या बिया काढायच्या आहेत। अशा मी सगळ्या मिरच्यांची देठ आणि बिया काढून घेतलेल्या आहेत। कढईमध्ये मिरच्या घालते, गरम पाणी घालते, पंधरा मिनिटं आपण झाकून ठेवणार आहोत। 15 मिनिटं झाली, मिरच्या आपल्या छान भिजल्या आहेत। ते आता आपण 15 मिनिटं शिजवून घेणार आहोत मंद गॅसवर। मिरच्या आपल्या छान शिजल्या। मिरच्यांचं पाणी आता आपण गाळून घेणार आहोत। ते पाणी आपल्याला फेकून द्यायचं नाहीये। मिरच्या थंड झाल्या की त्याची बारीक मिक्सरवर पेस्ट करायची आहे। एक गोष्ट लक्षात ठेवायची की मिक्सरमध्ये ज्याला आपण पेस्ट करू त्या त्याच्यामध्ये जास्ती पाणी घालायचं नाहीये, नाहीतर मिरच्या नीट पेस्ट होणार नाही। लागलं तर 2 ते 3 चमचेच फक्त पाणी घालायचं आहे। तेल टाकते, मिरच्यांची आपली छान बारीक पेस्ट झाली आहे। लसूण, आलं, हे आपण फार परतणार नाहीये। त्याचा कच्चेपणा जाईल एवढाच वेळ परतायचा आहे। मिरचीची पेस्ट घालते, दोन मिनिटं मी झाकून ठेवते। छान तेल सुटलंय। मिरच्या भिजवलेलं जे पाणी होतं ते मी मिक्सर मध्ये घालून ते आता टाकतेय। साधारण 1 कप पाणी आहे। पाणी पूर्ण आटेपर्यंत आपल्याला मिरची शिजवून घ्यायची आहे। आपल्या सॉसला छान तेल सुटलंय। आता साखर घालते, मीठ, विनेगर, टोमॅटो सॉस, सोया सॉस, पाच ते 10 मिनिटं आपण सॉस शिजवून घेणार आहोत। आपला शेजवान सॉस आता रेडी आहे। आता आपण सर्व करूया। तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि